हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण हरभऱ्याची भेळ बनवणार आहोत बिना तेलाची। तर इथे मी हरभरे असे रात्री भिजत घालून घेतले होते गरम पाण्यामध्ये। ते भिजवल्यानंतर आता मी ते कुकरमध्ये असे छान पाच सहा शिट्ट्या काढून असे उकडून घेतलेले आहेत। इथे बघू शकता आता आपले हरभरे छान असे उकडले शिजून झालेले आहेत। हे बघा असे दाताक्षणीच असे नरम झाले आहेत। हे बघा छान असे दबता आहेत, म्हणजे आपले हे हरभरे असे सगळे शिजलेले आहेत। तर आता मी याची बिना तेलाची भेळ करणार आहे, उसळ करणार आहे। तर इथे बघू शकता। तर इथे मी आता याच्यातून मी आता अर्धे याची भाजी करणार आहे आणि असं थोडे खायला म्हणून त्याचं आता थोडंसं आपण हे करून घेणार आहोत। मी अंदाजानुसार एक वाटी किंवा अर्धी वाटी असे हरभरे काढून घेतलेले आहेत। हे बघा इथे बघू शकता। इथे मी 2-3 चमचे मी इथे हरभरे काढून घेतलेले आहे, उकडलेले हरभरे आहेत। इथे बघू शकता। इथे मी आता हे बिना तेलाची उसळ बनवणार आहे। तर इथे मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे बारीक करून, आणि थोडे टमाटे आणि कोथिंबीर। तर आता हे कांदे आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने कच्चाच कांदा टाकायचा आहे आणि थोडाच टाकायचा आहे, जास्त पण नाही टाकायचा। मी ते थोडा कांदा टाकून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडे आपण टमाटे पण आपण अर्धच टमाटर टाकायचे बारीक कापून। इथे बघू शकता बारीक कापून मी ते टमाटा पण टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे। हे उकडलेले हरभरे आहेत आपले। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट आणि पाऊण चमचा मी मीठ टाकून घेणार आहे। आता याच्यामध्ये आपण थोडीशी तुम्हाला कमी जास्त तिखट लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यात थोडंसं अर्धा चमचा मी तिखट टाकते। हे बघू शकता अशा पद्धतीने तिखट टाकून घ्यायचं आहे आणि मीठ आपण याचा हेल्दी नाश्ता पण बनवू शकतो। मी अर्धा चमचे ते लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, इथे बघू शकता। आणि मी अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, पाऊण चमचा टाकते मी। आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण असं साधा नाश्ता पण आपण याचा म्हणजे तात्पुरता करून खाऊ शकतो बिना फोडणीचं। हे बघा नंतर आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे ना नुसतं असं तेलात परतून जरी खाल्लं तरी चालेल किंवा बिना तेलाचं जरी खाल्लं तरी असं साधं बिना तेलाचे उसळ हरभऱ्याची उसळ म्हणू शकतो आपण याला। असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ही नुसती पण अशी खाऊ शकतो, खूप छान लागते। तर हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। बघू शकता आपण ही हरभऱ्याची इथे मिसळ करून घेतलेली आहे, मिसळ म्हणू शकतो किंवा आपण याला उसळ पण म्हणू शकतो। तर याच्यामध्ये आपण कांदे टमाटे आणि कोथिंबीर लाल तिखट चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि इथे आपण आता याच्यामध्ये बारीक शेव पण टाकून घ्यायची, खूप छान लागते अशा पद्धतीने। आपण ही हरभऱ्याची भेळ म्हणू शकतो किंवा उसळ पण म्हणू शकतो। आणि इथे आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, बिना तेलाचंच हे आहे। ज्यांना कोणाला तेलकट चालत नसेल त्यांनी हे अशा पद्धतीने हे हरभरे करून जरी खाल्ले तर पण खूप छान लागतात। अशा प्रकारची तुम्ही पण हरभऱ्याची भेळ म्हणू शकता किंवा उसळ म्हणू शकता, करून तात्पुरती तुम्ही करून खाऊ शकता। ही रेसिपी कशी काय वाटली कॉमेंट्स करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त रहा।